सततच्या पावसामुळे संपूर्ण भूगुस परिसरात झालेल्या नुकसानाची माहिती घेण्याकरिता तसेच संकटग्रस्त नागरिकांना मदत करण्याच्या उद्देशाने घुग्गुस काँग्रेसचे शहर अध्यक्ष राजू रेड्डी, इंटक नेते लक्ष्मण सादलावार, कामगार नेते सय्यद अनवर, अनिरुद्ध आवळे व अन्य पदाधिकाऱ्यांतर्फे घुग्गुस परिसराची पाहणी करण्यात आली. वार्ड क्रमांक 2 येथील बँक ऑफ इंडियाच्या मागील परिसरातील निराधार सिंधुबाई सदाशिव कामतवार हे आपल्या मुली व 6 वर्ष नातीसह राहतात. सततच्या पावसामुळे त्यांचे राहते घर पडले. यामध्ये त्यांच्या घरातील स्वयंपाकाच्या भांड्यांसह सर्व साहित्यांची मलब्यामध्ये दबून नुकसान झाले असून हे कुटुंब उघड्यावर पडलं. या कुटुंबाला काँग्रेस शहर अध्यक्ष राजू रेड्डी यांनी तात्काळ आर्थिक मदत दिली. यानंतर शास्त्री नगर, आंबेडकर नगर वार्ड क्रमांक 4 व 5 येथील भागाची पाहणी केली असता कामिनाबाई कवडू रामटेके यांच्या घरालाही नुकसान झालं. तसेच मल्लेश उठला यांचे संपूर्ण घर पडले. या संदर्भात पटवारी पिल्ले यांच्याशी संपर्क साधून झालेल्या नुकसानीची माहिती देण्यात आली. तसेच काँग्रेस कमिटीतर्फे मदतही देण्यात आली. आमचं घर 8:30 सकाळी पडलं, आम्हाला मदत भेटली नाही अशी काही. कृपा करून आम्हाला मदत देण्यात येवावं. आम्ही वन मजुरीचे लोक आहे. धन्यवाद. आम्हाला राजू रेड्डी यांच्याकडून आम्हाला काही मदत मिळावं. आली निरंतर बारिश से घुग्गुस के अंदर में जगह जगह पे 15 से 20 घर गिर गया. वह यहाँ जो गरीब लोग है उनके एक एक रूम के कमरे का घर गिरने का कारण जो बरसात है इसके सभी जो घर गिरे उन सभी घर जो गिरे लोग अपना तहसीलदार के पास में या पटवारी के पास में गवर्नमेंट की मदद के लिए सभी जन ने अपना अर्जी दाखिल किया और आज तक किसी को एक भी घुग्गुस में मदद नहीं मिला. कांग्रेसी के तरफ से हमने जो घर गिरा है, जो गोर गरीब है, उन लोगों को हम लोग अपनी तरफ से इंसानियत नाते हम लोग थोड़ा सा मदद दे रहे. तो गवर्नमेंट का भी पर्स बनता है कि यहाँ का जो पटवारी तहसीलदार ये लोग जल्दी से जल्दी ये गरीब लोगों को घर का मदद करना चाहिए और साथ ही साथ अगर ये लोग लेट करते हैं तो कलेक्टर को इसमें जोखिम लेना चाहिए और ये सभी लोगों को घुग्गुस के अंदर में जो जितने घर गिरे सभी को गवर्नमेंट का जो राहत निधि से जो मदद मिलना चाहिए जल्दी से जल्दी मिलना चाहिए. ऐसा हम लोग कांग्रेस की वती ने घुग्गुस शहर कांग्रेस कमेटी की तरफ से हम लोग इसको अपील कर. सिंधुबाई सदाशिव कामतवर या वृद्ध महिलेचं घर या पावसामुळे पडलं आहे. आजी, मुलगी आणि नाती अशी 3च महिला या कुटुंबात राहत आहे. रात्रीच्या वेळेस ज्या वेळेस हे लोक झोपलेले होते त्यावेळेस हा घर पडला आहे. याचं पूर्ण भांडे आणि संपूर्ण सामान पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. यांनी पटवाऱ्यांकडं अर्ज दाखल केलेला आहे मात्र अद्यापपर्यंत शासकीय मदत